मुलांच्या आणि तरुणांच्या सर्जनशीलतेला चालना देण्याचं काम खुला आसमान हे मुक्त व्यासपीठ गेली काही वर्ष अथकपणे करत आहे. चित्रकला ही एक वैश्विक भाषा आहे हे आपण सर्वजण जाणतो. अशा या रंगांच्या सुंदर दुनियेतून जाणीवा आणि कल्पनाशक्ती साकार करण्यासाठी खुला आसमान व्हिडिओजच्या माध्यमातून नवनवीन कल्पना आपल्यासमोर आणत आहे. ऑइल पेस्टल्स किंवा तैलखडूंनी चित्र काढण्याच्या मालिकेमध्ये आज आपण एक निसर्ग चित्र काढणार आहोत. आता पेन्सिलीने त्याचं आधी रेखाटन करून घेऊया. ही दूरवरची झाडे आहेत. त्याच्या पुढील भागात जवळचे वृक्ष आहेत. हे सूचीपर्णी वृक्ष आहेत. सूचीपर्णी वृक्ष हिमालयाच्या प्रदेशात बघायला मिळतात. आता आपले पेन्सिलीचे रेखाटन पूर्ण झाले आहे. आता पहिल्या प्रथम आपण आकाश रंगवून घेऊया. आकाशासाठी आपण फिक्का निळा रंग घेतला आहे आणि त्यामध्ये आपण पांढरा रंगही मिसळतोय. हे आकाश रंगवताना आपण तैलखडू आडवा धरला आहे. आडवा धरल्यामुळे काय होतं की आपल्याला थोडा वेगळा परिणाम मिळतो. आता आपलं आकाश रंगवून पूर्ण झालं आहे. या भागात आपल्याला लांबचं जंगल दाखवायचं आहे. त्यासाठी आपण हिरवा रंग घेऊया. आता हा हिरवा रंग आडवा धरून हलक्या हाताने तो देऊन घेऊया. आता ह्यावर कापूस घासून घेऊया. आता बघा, आपण कापूस घासला की हा हिरवा रंग जो आडवा धरला होता तो नीट त्याचं मिश्रण होतं आणि चांगला परिणाम बघायला मिळतो. आता आपण वेगळा हिरवा रंग घेऊया. यानंतर अजून एक गडद हिरवा रंग घेऊया. म्हणजे आपण हिरव्या रंगाच्या वेगवेगळ्या छटा या इथे वापरतोय. आणि या छटांचं मिश्रण खूप छान दिसतंय. आता आपल्याला पुढची झाडं रंगवायची आहे. म्हणून आपण एकदम गडद हिरवा रंग घेतला आहे. पहिला रंग फिका असल्यामुळे त्यावर हा गडद रंग उठून दिसतोय. हे जी झाडं आपण रंगवतोय ती सूचीपर्णीची झाडं आहेत. ही झाडं कोनाकृती म्हणजे वरच्या भागात टोकदार आणि खाली रुंद होत जातात. हे या झाडांचं वैशिष्ट्य असतं. ते आपल्या चित्रामध्ये दिसलं पाहिजे. आता त्याच्या खालील भागात आपल्याला पिवळ्या फुलांचं शेत दाखवायचं आहे. हे शेत पिवळ्या फुलांनी खूप भरून गेलं आहे असं दाखवायचं आहे. म्हणजे भरपूर पिवळी फुलं आपल्याला दाखवायची आहेत. त्यासाठी पिवळ्या रंगाने आपण सुरुवात करूया. यासाठी फिका पिवळा व पिवळसर केशरी हे दोन रंग आधी देऊन घ्यायचे. त्यांचे एकमेकात थोडे मिश्रण होऊ द्यावे.
त्यानंतर केशरी रंग देऊन त्याचंही पिवळ्या रंगात थोडं मिश्रण करायचं आहे. आता केशरी रंगाचे छोटे छोटे ठिपके मी काढते. हे छोटे ठिपके कसले आहेत बरं? तर जी दूरवरची फुलं दिसत आहेत ती छोटी दिसतात, म्हणून मी हे छोटे छोटे ठिपके काढते. दूरवरची फुलं छोटी आणि जवळची फुलं मोठी दिसतात. त्या पद्धतीने आपल्याला रंग द्यायचा आहे. पिवळ्या रंगाच्या वेगवेगळ्या छटा आणि केशरी रंग पुन्हा पुन्हा देऊन आपण हवा तसा परिणाम मिळवू शकतो. आता सगळ्यात गडद रंग घेण्यासाठी आपण लालसर विटकरी रंग घेऊन त्याने काही भाग रंगवूया. त्याशिवाय काळपट तपकिरी रंग घेऊन त्याने काही भाग रंगवूया. एखादा रंग गडद देऊन त्यावर कापूस घासला की त्याची फिकी छटा आपल्याला मिळते. म्हणजे एखादा रंग गडद असेल किंवा गडद झाला असेल तर त्यावर तुम्ही कापूस घासू शकता. आपोआप त्याचा वरचा थर निघून जातो आणि आपल्याला फिक्का रंग मिळतो. आता सूचीपर्णी वृक्षांमधील सावलीचा भाग दाखवण्यासाठी आपण गडद निळा किंवा हलका काळा रंग देऊ शकतो. अजून काही ठिकाणी गडद हिरवा देऊन आपण गर्द झाडी दाखवूया. आता तुम्ही पाहताय की या गडद हिरव्या रंगामुळे आपल्या पिवळ्या फुलांना छान उठाव आलेला आहे. हे सर्व रंग देताना गडद रंगाच्या बाजूला फिका रंग आणि फिक्या रंगाच्या बाजूला पुन्हा गडद रंग अशी रचना केल्यामुळे बघताय तुम्ही की सर्व रंग खुलून दिसत आहेत. आपल्याला अपेक्षित परिणाम मिळेपर्यंत आपण चित्र रंगवू शकतो. आता आपलं चित्र पूर्ण झालंय. आता मी चित्र काढताना तुम्ही बघितलंय की नाही? आता तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या परिसरात तुम्ही जे निसर्गदृश्य बघता त्यातलं तुम्हाला आवडणारं निसर्गदृश्य तुम्ही काढू शकता. पहिल्यांदा तुम्ही काय करायचं की त्याचं निरीक्षण करायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी आवडत आहेत त्या बघायच्या. त्याचं चित्र पेन्सिलीने कागदावर काढून घ्यायचं. मग आपल्याला त्याच्यामध्ये कुठले रंग दिसत आहेत ते आधी शोधायचे. हिरवा दिसतोय, लाल दिसतोय, निळा दिसतोय का आणि कुठला दिसतोय, ते रंग त्या रंगांच्या किती छटा आपल्याला दिसत आहेत त्याचंही निरीक्षण करायचं आहे. आणि नंतर आपल्या पद्धतीने ते चित्र रंगवायचं आहे. तुम्ही तुमची कुठलीही पद्धत वापरू शकता. त्याच्यामध्ये कापसानी रंगाचं मिश्रण करू शकता. तुमच्याकडे कापूस नसेल तर हाताच्या बोटांनी रंगाचं मिश्रण करू शकता आणि छानपैकी एक चित्र तयार करा की जे बघून तुम्हालाही मजा येईल.